वेलकम टू शीतस रेसिपी। पराठा सिरीजमध्ये आज आपण दुसऱ्या प्रकारचा पराठा पाहणार आहोत, तो म्हणजे लच्छेदार मसाला पराठा। हा पराठा अगदी करायला सोपा आहे आणि झटपट होणार आहे आणि अगदी मोजक्याच साहित्यांचा वापर केलेला आहे। त्यामुळे हा पराठा तुम्ही कधीही बनवू शकता आणि गरमागरम खाऊ शकता। रेसिपी पाहण्यापूर्वी जर चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे अपलोड केलेल्या रेसिपी आहेत त्या तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील। चला तर मग हा लच्छेदार मस्त टेस्टी पराठा कसा बनवायचा याची रेसिपी पाहूया। प्रथम आपल्याला या पराठ्यांसाठी पीठ मळून घ्यायचं आहे। त्यासाठी एक बाउल भरून मी गव्हाचं पीठ घेतलंय। त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, थोडंसं कच्चं तेल टाकायचं आणि हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून पाण्याच्या मदतीने आपल्याला याचा घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा आहे। आपण पोळ्यांसाठी जसं पीठ मळतो तसं हे पीठ मळून घ्यायचं। त्यावर थोडंसं पुन्हा तेल टाकायचं आणि तेल व्यवस्थित या पिठाला छान असं चोळून घ्यायचं, म्हणजे पीठ छान असं मऊसूद होतं। आणि यावर आता आपल्याला झाकण ठेवून 5 मिनिटं या पिठाला छान असं मुरू द्यायचं आहे, म्हणजे आपले जे पराठे होतात ते अगदी छान मऊसूद होतात। 5 मिनिटानंतर पीठ छान असं मऊसूद झालेलं आहे। आता याचा एक गोळा घ्यायचा आणि तो आपल्याला कोरड्या पिठाच्या साहाय्याने या गोळ्याची आपल्याला छान अशी पोळी लाटून घ्यायची आहे। आपण नेहमीची पोळी लाटतो त्याचप्रमाणे याची पोळी लाटायची आहे। हा पराठा अगदी करायला सोपा आहे, कधी एनी टाइम तुम्ही करू शकता। फक्त पीठ मळून फ्रीजमध्ये ठेवा, एनी टाइम तुम्हाला हा गरमागरम पराठा करायला येतो। पोळी लाटून झाली की यावर थोडंसं कोरडं पीठ टाकायचं आणि ही बाजू आपल्याला खालच्या साईडला करायची आहे। त्यानंतर यावर थोडंसं आता तेल टाकायचं, तेल व्यवस्थित सर्व पोळीला लावून घ्यायचं। आता यावर आपण काही मसाले टाकणार आहोत। इथं मी शेंगदाण्याचं कूट वापरलेलं आहे, त्यामुळे अजूनच हा पराठा जास्त टेस्टी लागतो। त्यानंतर थोडीशी यावर कोथिंबीर टाकलेली आहे, जिरेपूड टाकलेले आहे, थोडासा गरम मसाला टाकलेला आहे, त्यानंतर लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि याला छान अशी चटपटीत टेस्ट येण्यासाठी आमचूर पावडर टाकलेली आहे आणि अगदी थोडंसं चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद टाकायची आणि हातानंच ह्या पोळीवरती व्यवस्थित मसाला मिक्स करायचा आणि पोळीच्या सर्व बाजूवरती हा मसाला छान असा पसरून घ्यायचा। आहे की नाही करायला सोपा आणि टेस्टला तर अगदी अप्रतिम लागतो। मी ज्याप्रमाणे हा मसाला पराठ्याचं फोल्ड करते त्याचप्रमाणे ही पोळी व्यवस्थित अशी फोल्ड करायची, म्हणजे याच्यात छान अशा लेयर्स होतात आणि ह्याच्या लेयर्स मस्त अशा भाजताना व्यवस्थित सुटतात। अगदी दिसायला तर छान दिसतो, पण टेस्टला सुद्धा हा पराठा अगदी अप्रतिम लागतो। तुम्ही मुलांच्या टिफिनमध्येही हा पराठा देऊ शकता किंवा गडबडीच्या वेळेस जर पोळी भाजी करणं शक्य नाही झालं तर हा पराठा अगदी जेवणाच्या वेळेससुद्धा लोणच्याबरोबर हा पराठा देऊ शकता किंवा एखाद्या चटणीसोबत किंवा दह्यासोबतही हा पराठा तुम्ही खाऊ शकता। आता हा पराठा अशा प्रकारे आपण लाटून घेतलेला आहे। लाटतानाच तुम्हाला इथं याचे लेयर्स दिसत आहेत। आता या पराठ्याला आपल्याला छान असं भाजून घ्यायचे। भाजताना यावरती तेल किंवा तूप किंवा तुम्हाला आवडत असेल तर यावर बटरही लावून तुम्ही हा पराठा छान असा खरपूस भाजून घ्यायचा। पराठा भाजताना अगदी मंद आचेवर छान भाजायचा, म्हणजे अगदी छान क्रिस्पी आणि मस्त टेस्टला लागतो। पराठा भाजत आहे तोपर्यंत माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंडला शेअर करा। पराठा मस्त आपला भाजून झालेला आहे। भाजतानाच तुम्हाला त्याचे लेयर्स दिसतात। अगदी छान असा हा पराठा आपला तयार झालेला आहे। नक्की करून बघा, केल्यानंतर कमेंट करून कळवायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशा छान मस्त पराठ्याच्या रेसिपीसोबत। तोपर्यंत मस्त खा, आनंदी राहा। ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद।